नमस्कार, कोरेज इंस्टंट रेसिपीमध्ये आपलं स्वागत। आज आपण पाहणार आहोत वांग्याचं भरीत, तेही खानदेशी पद्धतीचं। त्यासाठी आपण घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर, शेंगदाणे, 3-4 हिरव्या मिरच्या आणि मोठ्या साईजचे 2 वांगे, 2-3 लसणाच्या कांड्या, थोडीशी कांदापात आणि 2 मीडियम साईज कांदे। आता आपण वांग्यांना तेल लावून घेऊ, जेणेकरून वांगे चांगले भाजले जातील। गॅसवर जाळी ठेवून वांगे चांगल्या प्रकारे भाजून घेऊ। चहू बाजूने वांगे चांगले भाजून घ्यायचे आहेत। जेणेकरून कच्चे राहणार नाही याची दक्षता घ्यावी। आता वांगे छानपैकी भाजले गेलेले आहेत। भाजलेले वांगे एका प्लेटमध्ये काढून घेऊ। आता या जाळीवरच मिरच्या भाजून घेऊ। मिरच्या चांगल्या भाजल्या, त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ। भाजलेल्या मिरच्या, थोडासा लसूण आणि चवीपुरतं मीठ टाकून त्याचा ठेचा करून घेऊ। जितका पाहिजे तितका जाड बारीक ठेचा करून घेतला आणि एका वाटेमध्ये काढून घेतला। भाजलेल्या वांग्याची साल काढून घेऊ। आणि त्याचबरोबर त्याचे देठ कापून बाजूला करून घेऊया। सुरीने कट करून बारीक करून घेऊ। आता कढईत थोडस तेल टाकून घेतलं। तापलेल्या तेलामध्ये शेंगदाणे चांगले कुरकुरीत तळून घेऊ। तळलेले शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घेतले। आता तापलेल्या तेलामध्ये थोडेसे जिरे टाकून घेतले। त्यानंतर कांदा चांगला परतून घेतला। परतलेल्या कांद्यामध्ये ठेचा टाकून घेतला आणि चांगले परतून घेतले। त्यात आपण बारीक कट केलेले वांगे टाकून घेऊ। आणि चांगले परतून घेऊ। चवीनुसार मीठ टाकले। कांदापात बारीक चिरून टाकली आणि थोडीशी कोथिंबीर। त्यानंतर तळलेले शेंगदाणे टाकून चांगले परतून घेतले। अशा पद्धतीने खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत तयार आहे। अशा भरीताबरोबर बाजरीची भाकरी आणि सोबत कांदा असा गावरान भेद
कधीही करू शकता. अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.